आपली रात्रीचीच गँग हा. फक्त त्याच्यात ऍड झालो म्हणजे आमचो भीम अर्जुन पोपटे काय काढून दुसरं घालूच नु अर्जुन वराडकर. अर्जुन आम्ही काय चाललो आता? आम्ही भायनरला चाललोय. हा किती काहीतरी सामान घ्यायचं आहे. हा आमच्याकडे उद्यापन असल्यामुळे ओके वैभव लक्ष्मीचं हा तेव्हा तिकडे जायचंय आम्हाला. हा ते काय पसंत होईल ओके ते आम्ही घेणार. ओके. गेल्या वर्षी पण आम्ही गेलो गेल्या वर्षी आम्ही गेलेलो त्यावेळी लक्ष्मीची टाटा घेतली. मालवणीत बोल. हा बाबा हा हे कट कर. नाही नाही बोल ती चालतं. आम्ही गेल्या वर्षी गेलेलो हा. ते लक्ष्मी आणि गणपतीचा ताटा घेतली. हा ती आम्ही जवळजवळ नाही म्हटलं तरी 100,000 ताटा घेतलेली. हा यंदा काय दुसरा काहीतरी आयटम बघूचो हा. नवीन आयटम घेऊचा. नवीन आयटम घेऊचो हा त्याच्यामुळे जाऊचो आमका. तर आम्ही आता निघालो. आणि भाईंदर मार्केट स्वस्त हा तिकडे मस्त मार्केट पुरा स्वस्त. ओके. गेल्या वर्षी दीपू होतो. संदीप एक नवीन माणूस घेऊन गेलो. आम्ही रात्रीपासून असो. रात्रीपासून आता पुढे कंटिन्यू चालला. आता जाऊचे नाही सोडू. आपला तो प्रवास चालू झालो. आम्ही आता गोरेगाववरून सुटलो. हे सांताराजवर नाही इले. आता आपण दीपू गाडी चलयता, संदीप बाजूका, अर्जुन आणि नकुल सहदेव पाठी बसले. अशा प्रकारे आम्ही आता भाईंदरात पोचलेले असो. नवघर रोड तू तरी वाजलेली आगमनासाठी. अरे गल्लीत बघ जागा का नाही पुढे घे पुढे घे पुढे घे. पार्किंग असते बोल. ऑपोजिट आहे म्हणजे लावूया ना पुढे त्याला सांगाय मरे. येशील तू येताना. गेलो संतो मेलो. पद्मावती मेटल आहे तर राईट साईड छत्र्याच्या पुढे बघ. काय सांगणे बाजू उभी करतोय, ते जाऊन येते. हा. ते का महिन्याला